सर्दी तिला अजिबात नाही. म्हणजे स्कूलला वगैरे पण अक्षरशः शुक्रवारी थर्सडे म्हटलं की आम्हाला सुट्टी असायची. सर्दी म्हटल्यावर नाहीच जायचं स्कूलला. पण आता तेच फरक पडल्यामुळे तिला म्हणजे लाईक तिला म्हणजे माझ्याकडे पूर्वी येण्याच्या पूर्वी काय सर्दी तिला खूप व्हायची. म्हणजे सर्दीचं एंड डायरेक्ट तापामध्ये. मग तो 1 हप्ता पूर्ण आमचा जाणार. आणि स्कूलला तिची वारंवार सुट्टी वगैरे पण व्हायची त्याच्यामुळे मग आमच्या शेजारी त्यांनी सांगितलं की बाबा हे तुम्ही औषध ट्राय करून बघा. कारण की त्यांच्या स्वतःच्या नातवाला खूप चांगला म्हणजे आम्ही स्वतःहून बघितलं. कारण की तो नेहमी बघावा तेव्हा ते काका त्याला असे माळावर घेऊन फिरायचे का ताप आलाय सर्दी झाली. मग आई आमच्या सासूबाई म्हटलं की आपण बघूया ह्याच्यासाठी. मग म्हटलं येते मी. तर तुम्ही त्या दिलेल्या औषधापासून एक 2-3 वीक नंतरच मला तिच्यात फरक जाणवायला सुरुवात झाली. म्हणजे ती सर्दी कारण की आमचं कसं होतं प्रत्येक हप्त्यामध्ये सर्दी प्रत्येक हप्त्यात सर्दी. तर 1-2 हप्ते झाले आणि मी बघितलं की तिला सर्दीच होत नाही. म्हणजे ती कधी पण असं असेल ना म्हणजे माझी आई पण बोलली की आता हिला ताप सर्दी वगैरे असं काही नाहीये का. कारण की मी दरवेळेस सांगायची फोन करून की नाही हिला बरं नाही. आता 2-3 महिने झाले तिला तसा फरक जाणवला आहे सर्दीमध्ये. पूर्वी तिला असं काही खाल्लं ना फळ खाल्लं समजा काही थोडंसं जे आंबट काहीतरी खाल्लं आपलं टोमॅटो सॉस वगैरे सँडविच मधलं वगैरे काही खाल्लं बाहेरचं ना सर्दी दुसऱ्या दिवशी. तिला बॉडी एक्सेप्टच करायची ना. म्हणजे आम्ही कन्फ्युज होतो की तिला एलर्जी वगैरे की आहे प्रत्येक गोष्टीची असं आम्हाला वाटलं आधी. पण नाही आता सगळं खाते. टोमॅटो सॉस पण सँडविचमध्ये टाकून वगैरे व्यवस्थितपणे तिला जसं हवं मला सोबत ती खाते. त्याच्यामुळे तिला जे आम्ही सांगायचो की नाहीच खायचं ते ती आता म्हणजे तिची ती इच्छा राहायची. कारण की बाकी सगळे खायचे ती फक्त मम्मा ओरडले म्हणून बिलकुल हात नाही लावायची. सँडविच म्हणा किंवा असं बाहेरचं फूड तसं मी जास्ती तिला देत नाही. पण एखाद दुसऱ्या सँडविच स्पेशली टोमॅटो सॉस आणि चपाती वगैरे तिला हे प्रकार फार आवडतात. फ्रुट्स तिला स्पेशली खूप आवडतात. फ्रुट्स पण मग ते फ्रुट्स पण त्याला आम्हाला भीती वाटायची की फ्रुट्सने पण तिला सर्दी व्हायची तिला. पण आता काय ना कलिंगड मँगो तिला जे आवडतात ते फ्रुट्स ती खाते. सीजनल तुम्ही ते सांगितल्यात सगळं खाते आणि तिची बॉडी सगळं त्याचं एक्सेप्ट करते. थंड पाणी तर मी तिला अजिबात हात पण लावून द्यायची नाही की अरे तुला सर्दी होईल. आमचं तेच घरामध्ये सर्दी होईल. पण आता तेही ती पिते. 5 वर्षानंतर माझी मुलगीने फर्स्ट टाइम आईस्क्रीम खाल्ली. कारण की तिला मी हातच लावून द्यायची नाही. काही एक्सेप्टच करायची नाही तिची बॉडी. म्हटलं आईस्क्रीम देणं म्हणजे माझ्यासाठी स्वतःला ऑफिसला एक हप्त्याची सुट्टी घ्यायला लागायची. पण आता ती आईस्क्रीम दिवसातनं 2-2 खाते. पण काहीही नाही शिंकली पण नाही एकदा किंवा ताप किंवा असं काही नाही आहे तसं म्हणजे स्ट्रॉंग झाली तिची बॉडी आतून. औषध घेतल्यापासून 1-2 हप्त्यामध्ये मला फरक दिसायला लागला तिची. पहिली गोष्ट तिला आम्ही काय द्यायचोच नाही. म्हणजे तुम्ही जेव्हा मला विचारलेलं की तुम्ही तिला काय काय देता तर आम्ही ह्याच भीतीने तिला काय द्यायचं नाही. तिला फक्त तूप वरण आणि भात एवढंच प्रकार द्यायचो. पण आता कारण का भाजीमुळे मग हे खाल्ल्यामुळे सर्दी होईल का मग ही भाजी थंड आहे का मग चिक्कू खाल्ल्याने सर्दी मग ऍपल द्यायचं की नाही म्हणजे आम्ही ह्याच टेन्शनमध्ये असायचो. पण आता कसं तिला औषध झाले असल्यामुळे तेच सांगते आम्ही बिनधास्तपणे तुला काय पाहिजे समीक्षा ते ती स्वतःहून सांगते. मला भूक लागली मला फळं दे मला हे दे मला लाईक काय म्हणतात ते केळं खायचं तर केळं खा तुला. त्यामुळे फ्रुट्स पण तिला आता चांगले सूट होत आहेत जे काही खाते ते. त्याला काहीतरी तो 15-20 दिवसाचा असल्यापासूनच त्याला सर्दी आणि असं म्हणजे शिंकला की आम्हाला आधी आम्ही दुर्लक्ष केलं. म्हटलं नाही असं काय नाही होतं. पण त्याला कफ प्रत्येक महिन्याला व्हायचा प्रत्येक महिन्याला. म्हणजे माझं मंथली जे आपण वॅक्सिन घेतो त्या इंजेक्शनचा दिवस आला की त्याच्या 2-3 दिवसात त्याला कफ असायचं. त्यामुळे मी त्याला इंजेक्शन मी घ्यायची नाही कारण की ताप असतो त्याच्यामुळे घ्यायचं पण नसतं. त्याच्या प्रत्येक महिन्याला आणि नंतर मग म्हटलं तेच माझ्या सासऱ्याने मी म्हटलं बाबांना की आपण बघूया का ह्याच्यासाठी पण काही असेल का औषध वगैरे. म्हणून तुमच्याकडे आल्यावर तुम्ही किती महिन्याचा होता आता किती महिन्याचा आता तो झाला 4.5 महिन्याचा. म्हणजे मला वाटतं मी 1-2 महिन्याचा असेल तेव्हा तुमच्याकडे 3-2.5 महिन्याचा असताना वाटतं मी तुमच्याकडे आलेली तेव्हा. आणि मग तेच तुम्ही जे सांगितले ते औषध म्हटलं मग दुधातनं त्याला ते औषध मिळते वगैरे. मग तेव्हापासून जरा ते आम्ही बाहेरचं पण दूध वगैरे तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही चालू वगैरे केलं आणि ते त्याला सूट पण झालं. आणि त्यामुळे आता कफ वगैरे हा काय प्रकार होत नाही. आता 4.5 महिने आले म्हणजे असं म्हणाल तर 2 महिने झाले असं प्रॉपर 2-2.5 महिने की त्याला सर्दी आता अजिबात मला दिसत नाही त्याच्यामध्ये की बाबा कफ पकडला जातोय का काय असं काहीच नाही. आता 2 वीकमध्ये मला फरक जाणवला. म्हणजे तुम्ही जे सांगितलेलं उपचार की हे करून बघा ट्राय ते करून बघा. एक 8 दिवस मी कंटिन्युअसली करत होती त्याच्या कफसाठी आणि हळूहळू त्याचा कफ खरंच एक 4-5 दिवसात त्याचा आम्हाला फरक दिसायला लागला. त्याची खोकल्याची जी उफळ यायची ना ती अशी बंद झाली कम्प्लिटली. सर्दीचं म्हणा तर ते कफ सारखा का आम्हाला जाणवायचं ना तो पण त्याचा कमी झाला. म्हणजे शी वाटे वगैरे म्हणा किंवा हे त्याचा साफ झालं त्याची छाती पूर्ण कफाने वगैरे.